गुड मॉर्निंग, हॅलो एवरीवन। सकाळचा बनत आहे चहा। खरं तर प्रत्येकाची सकाळची सुरुवात ही चहानेच होते, आणि सकाळी सकाळी चहा पिल्याशिवाय कुठलेही काम हे सुचतच नाही, त्यामुळे चहा हे पाहिजेच। त्याचबरोबर मी सकाळच्या जेवणासाठी इथे मेथीची भाजीसुद्धा करून घेतलेली आहे, आणि इकडे बाहेर किती लख असं ऊन पडलेलं आहे, मस्त छान उन्हाने हे बाहेरचं दृश्य खूप छान असं दिसत आहे। आणि त्याचबरोबर आणि आज उन्हामुळे मी सगळं अंथरून बाहेर वाळत घातलेलं, ही आमच्या किचनला लागून असलेली रूम आहे। या रूमचा दरवाजा तुम्हाला दिसत आहे, तो या रूमच्या गॅलरीचा दरवाजा आहे। दरवाजाबाहेर छोटी जागा आहे, जास्त नाही, तिथेच मी सर्व वाळू घातले। आणि तुम्हाला दिसतही असेल, दरवाजातून मस्त ऊन घरात येत आहे। बऱ्याच वेळा मी या गॅलरीत छोटं मोठं सामान वाळू टाकत असते, जसे की गहू, मिरच्या, डाळी वगैरे। त्याचबरोबर या बेडवर हा दरवाजा इथे बेडच्या बाजूलाच असल्यामुळे दरवाजातून नेहमी धूळ घरात येते। त्या धुळीमुळे बघा याप्रमाणे मी धूळ साफ केलेली आहे काठीने आपटून आपटून। खूप चांगल्या प्रकारे बेडवरची धूळ निघालेली आहे। आता मी परत चादरीने त्याला झटकलेले आहे बेडला। आता मी यावर नवीन बेडशीट टाकत आहे, कारण ही डबल बेडची बेडशीट आहे, ती मी इथे फोल्ड करून यावर टाकली आहे। सिंगल बेडशीट पण होत्या, पण मी आज त्या धुण्यासाठी काढल्या। आमच्याकडे मोठा पण पलंग आहे, पण रूम लहान असल्यामुळे आम्ही तो या रूममध्ये ठेवला नाही, कारण नंतर वापरायला जागाच उरत नाही। अशा प्रकारे मी बेडशीट आता या बेडवर छान पसरवून घेतलेली आहे, आणि जी आत्ता धूळ साफ केली ती धूळ सगळी फरशीवर जमा झालेली आहे, त्यामुळे आता मला छान फरशी झाडून घ्यावी लागणार आहे। या बेडला लागून या भिंतीजवळ एक मोठी खिडकी आहे, या खिडकीतून सुद्धा वारा छान येतो कधी, आणि धूळसुद्धा खूप येते। आणि तुम्ही बघू शकता आता मी छान रूम झाडत आहे, आणि ऊन जे आहे हे सगळं दरवाजामधून घरात येत आहे, ऊन जाणं येणं करत आहे। त्याचबरोबर वारासुद्धा सुटलेला आहे, आणि वाऱ्यामुळे बेडशीट वगैरे हलताना दिसत आहे। स्वच्छता केली तर खूप छान करमते, ज्या दिवशी आपण साफसफाई करतो आणि त्या दिवशी खूप छान असं वातावरण वाटते आणि प्रसन्न वाटते। आणि क्लिनिंग केलं तर हे आपल्या तब्येतीसाठीसुद्धा छान असते। ही जी खुर्ची आहे ही दरवाजामध्ये सतत असते आमच्याकडे, कारण येता जाता आम्ही त्या खुर्चीवर बसतो, आणि तिथून बाहेरील वातावरण वगैरे बघण्यात आणि तिथे बसून बसण्यात खूप छान वाटते। तर त्याचप्रकारे हा स्टूलसुद्धा इथे राहतो, कधी कधी असं बसल्यावर इथे जेवण वगैरे करताना वगैरे, कारण बेडवर बसूनच सर्वजण जेवतात, आणि वारा हा सतत येतच आहे। आणि टाकलेली बेडशीट ही वाऱ्यामुळे उडत आहे, मी याला पुन्हा पुन्हा व्यवस्थित करत आहे, परंतु वारा बराच सुटलेला आहे बाहेर। आणि कधी कधी उन्हाळ्याच्या दिवसात तर या दरवाजातून येणारा वारा वगैरे खूप छान वाटते। आणि बघा तुम्ही बाहेर कसं मस्त लख ऊन पडलेलं आहे, आणि ते सगळं ऊन असं घरात आलेलं आहे। त्याचबरोबर मी हा ड्रेसिंग टेबल आहे तो साफ करून घेत आहे, याच्यावर पण पूर्ण धूळ आलेली आहे। आणि या ड्रेसिंग टेबलचा जो आरसा आहे तो तर मला रोजच पुसून घ्यावा लागतो, कारण तो दरवाजाच्या एकदम बाजूलाच असल्यामुळे त्याच्यावरील धूळ ही सतत असते। मी आता वरचेवर त्याला थोडंसं पुसून घेणार आहे। छोटीशी रूम असल्यामुळे एकाच रूममध्ये हा ड्रेसिंग टेबल, बेड आणि टी व्ही वगैरे असं बरंचसं सामान आहे। घरातली कामे तर दिवसभर कितीही करा दिवसच कमी पडतो,
रोज सकाळी आपण ठरवतो की आज लवकर कामी व्हावी आणि आपल्याला थोडासा वेळ भेटावा, वेळ मिळावा रिकामा, परंतु कामी काही संपत नाही, दिवसही कमीच पडतो. आता बराच वेळ झालेला आहे, जवळपास 1-1.5 वाजलेला आहे आणि आता मी बाहेरच्या रूममध्ये, रूम म्हणण्यापेक्षा ही छोटीशी बाल्कनीसारखी रूम आमची आहे, एक शेड टाकल्यासारखी, आणि या रूमला छान मोठी खिडकी आहे. मी इथे धुण्यासाठी कपडे काढत आहे आणि या खिडकीतून खूप छान असा देखावा दिसतो आणि आम्हाला खूप करमते. मी कपडे मशीनमध्ये टाकलेले आहे. आधी विचार केला हाताने धुवावे की मशीनने धुवावे, परंतु शेवटी मी मशीनमध्येच कपडे टाकलेले, कारण जास्त कपडे असले तर मी बऱ्याच वेळा मशीनमध्ये कपडे धुवून घेते, नाहीतर मग मी हातानेच कपडे धुते. आणि माझे आता कपडे धुवून झालेले आहे मशीनमधून. आता पुन्हा मी एका पाण्याने छान त्याला पिळून वाळू घालते, कारण मला पुन्हा ते पाण्यातून पिळावं वाटते मशीनमध्ये धुतले तरी. आणि हे बाहेरचं अंगण आहे, अंगणातली ही जागा. या भिंतीच्या बाजूला ही एक छोटी खिडकी आहे, ती खिडकी प्लायवूडने आम्ही बंद केलेली आहे, कारण त्या खिडकीचा यूज होत नाही त्याच्यामुळे ती बंद राहते आणि पावसामुळे ते प्लायवूड काळं पडलेलं आहे. बघा वर आभाळ किती पांढरशुभ्र दिसत आहे आणि ऊनीचं तर जाणं येणं करत आहे ऊन. आणि या साईडने ही दोरी आहे कपडे वाळवायची, त्याच्या साईडने या पायऱ्या आहे याच्यावर जाण्याच्या, वरच्या स्लॅबवर जाण्यासाठी अशा टेम्पररी पायऱ्या ठेवलेल्या आहे, लोखंडी पायऱ्या आहेत. कपडे माझे धुवून झालेले आहे आणि ते मी आता वाळवत आहे बाहेर, आणि ऊन येणं जाणं करत आहे, कदाचित आभाळ येईल असंही वाटत आहे, कारण आत्तापर्यंत खूप छान कडक ऊन पडलेली. बघा मी सगळे कपडे वाळत घातलेले आहे आणि खरंच मी म्हटलं त्याप्रमाणे आभाळ होतं तर 1-2 तासांनी तर खरोखर पावसाला पण सुरुवात झाली. या खिडकीतून बघा हा पावसाचा देखावा, किती पाऊस, थोडा थोडा म्हणता म्हणता आता इतका पाऊस वाढला आणि त्याच्यामुळे मी आता बाहेरचे सगळे कपडे घरात आणून घरात वाळवत घातले आणि आता ह्या पावसाकडे बघण्याशिवाय दुसरं काही पर्याय नाही. तर बघा किती छान हा खिडकीतून पावसाचा देखावा खूप सुंदर असा दिसतो. आणि पाऊस खूप वाढलेला आहे, सोबतच वारासुद्धा खूप सुटलेला आहे आणि वाऱ्यामुळे ही झाडेसुद्धा खूप हलत डुलत आहे. बघा किती सुंदर हा पाऊस दिसत आहे, सगळ्या वातावरणात थंड गारवा पसरलेला आहे आणि ह्या रस्त्यावरून छान वाहनं जातानी दिसत आहे आणि हे दृश्य खिडकीतून खूप सुंदर असे दिसत आहे आणि ते सारखे बघावे असं वाटते. आता संध्याकाळ झालेली आहे, जवळपास 6 वाजलेले आहे आणि पाऊस हा सुरूच आहे एकसारखा, आणि आम्ही तो पाऊस खिडकीतून बघत आहो, पावसाचं एन्जॉय घेत आहो, एन्जॉय करत आहो आम्ही पावसाला बघून. तुम्ही सुद्धा पावसाला बघा आणि एन्जॉय करा. बघा रस्त्यावरून वाहनं छान येतानी पुन्हा एक वाहन आलेलं आहे आणि ते खूप सुंदर असं दिसत आहे. छान, आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा एन्जॉय करा आणि पाऊस बघा. आजचा व्लॉग बस इतका, भेटूया पुढच्या व्हिडिओत.